करणे एवढी खालची परिस्थिती या पदाधिकाऱ्यांची आलेली आहे आणि अशा पदाधिकाऱ्यांबरोबर म्हणून आम्ही राहिलो नाही। कारण स्वाभिमानमधील पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे खच्चीकरण करण्याचे, नारायण राणेंना दगा देण्याचे, शिवाय त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम या पदाधिकाऱ्यांनी केले। आता राजकारणात देवालाही पकडू लागले आहेत। मात्र गावागावात जात पैसे देऊन नारळावर हात ठेवून मते मागण्याचे दिवस केले। त्यामुळे असे राजकारण करण्याचे सोडा, अशी घणाघाती टीका शिवसेनेत प्रवेश केलेले मंदार केणी यांनी स्वाभिमानचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांच्यावर नाव न घेता केले। आणि खऱ्या अर्थाने मंदार केणी यांच्या तालुक्यामध्ये अनेक कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतील याची मला खात्री आहे। खऱ्या अर्थाने मंदार केणीने गेल्या 4-5 वर्षांमध्ये नगरसेवक म्हणून 3 वेळा काम केल्यानंतर त्याच्या सर्व सहकार्याने खऱ्या अर्थाने एखाद्या पक्षात असताना आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात, पण निश्चितपणे मंदार केणींनी काल उद्योजकांच्या हस्ते कुठल्याही पदाची अपेक्षा न करता या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे। निश्चितपणे त्यांचा आम्ही शिवसेनेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो। खरं तर शिवसेनेचा विधानसभेवर भगवा उद्योजकांच्या नेतृत्वाखाली आपल्याला फरकायचा आहे। त्यामुळे आपण सर्वजण एक दिलाने या पुढच्या काळात सुद्धा काम करू आणि मी काही लोकांना विनंती करतो की त्यांनी 2 कशात आहे तर मी यावेळी आमदारांना पण सांगितलेलं मी कुठच्याही तालुक्याच्या किंवा कुठल्याही तुमच्या पदाच्या शर्यतीत नाही, तर आम्ही पक्ष संघटनेला बळ देणारी माणसं आहोत आणि या ठिकाणी आमदार असतील, या ठिकाणी तालुका हरी कोपरेकर असतील, बबन शिंदे असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करू। दुसरा एक मुद्दा या ठिकाणी निघाला की आम्ही त्यावेळी पक्षात काम करत असताना एक टोकाचे आरोप या ठिकाणी केले, या पक्षावर केले, आमदारांवर केले, काही पदाधिकाऱ्यांवर केले। तर मी या ठिकाणी या संघटनेत आल्यानंतर पहिल्यांदा आधी त्या सर्वांची या ठिकाणी शतशः दिलगिरी व्यक्त करतो, कारण काय माझ्या मनात कोणाबद्दलही द्वेष नव्हता। एक पक्षाची भूमिका म्हणून मी त्या ठिकाणी मांडत होतो, ही माझी हे होती। पण त्या ठिकाणी शिवसैनिक जरी माझ्याकडे त्यावेळी कामाला आले किंवा मला भेटले तर आम्ही आमच्या मैत्रीची चर्चा आमची रस्त्यात व्हायची। त्याच्यामुळे आमचं कुठेही वैयक्तिक कोणावर द्वेष नव्हता। आणि यापुढे सांगेन की पक्षाचं काम हे खरोखर सांगू, या कार्याला आमदारांना आम्ही शब्द देतो की तुम्ही या ठिकाणी आहात, या शहरात आमचे जे नगरसेवक आम्ही निवडून आलो, या ठिकाणी गेल्या वेळी आम्ही असलेल्या पक्षाला मताधिक्य दिलं, पण यावेळी तुमच्या आमदारकीला त्यापेक्षाही अधिक 90% मतदान आम्ही या आमच्या मतदारसंघात देऊ। आणि तालुक्यातली जी परिस्थिती आहे, तालुक्यात आमदारांचं फार चांगलं काम आहे। ज्या ठिकाणी तालुका प्रमुख असतील त्यांना माझी मदत लागेल किंवा ज्या ठिकाणी मला वाटेल तर मी तालुका प्रमुखांना संपर्क करून आमदारांना संपर्क करूनच त्या ठिकाणी काय जे काही लोकांचे प्रवेश असतील ते आपण त्या ठिकाणी करू। होत आहेत, कोण सांगतो कोणी रामेश्वराला हात ठेवला, कोण सांगतो काय केलं। तुम्हाला सांगतो त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची युती होती, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक ते नारळावर हात ठेवून आम्ही राणे साहेबांबरोबर आयुष्यभर राहू असं सांगू शकत नाही। त्याच्यामुळे कुठेतरी देवावर राजकारण करणे एवढी खालची परिस्थिती या पदाधिकाऱ्यांची आलेली आहे आणि अशा पदाधिकाऱ्यांबरोबर म्हणून आम्ही राहिलो नाही। कारण देवाला पण आता हे राजकारणात पकडू लागलेलं आहे। जिकडे आपण जाऊन निस्वार्थ जो देवाकडे जातो ना त्यालाच देव पावतो, अशी या रामेश्वराची या ठिकाणी प्रथा आहे आपली। त्यामुळे तुम्ही निस्वार्थी जा म्हणावं। गावात जाऊन लोकांना पैसे देऊन नारळाला हात लावून मतदान घेण्याचे दिवस गेले, कारण लोक एवढे समृद्ध झाले की स्वतःची देऊळ त्या ठिकाणी समृद्ध करू शकतात, अशी परिस्थिती गावागावात आहे। त्यामुळे हे राजकारण सोडा आणि हे पूर्वी जर राणे साहेबांच्या ज्यावेळी आम्ही तालुका प्रमुख होतो त्यावेळी हे काम केलं असतं तसं तर नक्कीच तुम्हाला कुठेतरी त्या ठिकाणी यश मिळालं असतं। पण कार्यकर्त्यांचं खच्चीकरण केलं, राणे साहेबांनाही या ठिकाणी तुम्ही धक्का दिलेला आहे आणि राणे साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे। त्यामुळे आम्ही असं आहोत की ज्या ठिकाणी पक्षात जाऊ त्या ठिकाणी रोखठोकपणे त्यांची भूमिका मांडू, कोणाच्याही पक्षात राहून त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार नाही। त्यामुळे आम्ही शिवसेना पक्ष निवडलेला आहे आणि या शिवसेनेची घोडदौड त्याच्या पुढे फार यशस्वी राहील अशी आमदारांना मी या ठिकाणी ग्वाही देतो।